खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण गावाकडच्या पद्धतीने पौष्टिक आणि चविष्ट अशी उडदाची आमटी बनवणार आहोत आणि त्यासोबतच झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात। त्या अगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तर इथे आपण आमटी बनवण्यासाठी अर्धी वाटी साल असलेली उडदाची डाळ घेतलेली आहे। आता ही डाळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घेऊयात। तर इथे आपली डाळ धुवून झालेली आहे। आता आपण या डाळीमध्ये 1 ग्लास पाणी ओतून घेऊयात। त्यानंतर 1 चमचा आपले खाण्याचे तेल टाकून घेऊयात। तेल टाकल्यामुळे आपली डाळ जी आहे ती चांगली मऊसूत शिजते आणि उतू देखील जात नाही। आता ही डाळ आपल्याला कुकरला 5 ते 6 शिट्ट्या घेऊन मऊ अशी शिजवून घ्यायची आहे। तर इथे डाळ व्यवस्थित शिजलेली आहे। आता ही डाळ आपण चमच्याने चांगली एकजीव करून घेऊयात। आता आपण डाळीला फोडणी देण्यासाठी सुरुवातीला वाटण तयार करून घेऊयात। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, 1 मोठा चमचा किसलेले सुके खोबरे आणि कोथिंबीर। आता हे सर्व साहित्य आपल्याला थोडेसे पाणी घालून मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे आहे। तर इथे आपले वाटण तयार झालेले आहे। आता आपण आमटीला फोडणी देऊयात। त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊयात। त्यानंतर या तेलामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरे। जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये टाकूयात थोडासा हिंग आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या इथे आपण ठेचून घेतलेल्या आहेत त्याही टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात 8 ते 10 कढीपत्त्याची पाने। आता आपल्याला लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत साधारण एखादा मिनिटभर हे परतून घ्यायचे आहे। त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेले आहे ते या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। आता हे वाटण आपल्याला एखादा 2 मिनिट लो फ्लेमवरती चांगले परतून घ्यायचे आहे। त्यानंतर याच्यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद। हळद या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण जी उडदाची डाळ शिजवून ठेवलेली आहे ती या फोडणीमध्ये टाकून घेऊया। डाळ आपल्याला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आता या आमटीमध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठही टाकून घेऊयात। तर इथे आमटी अजूनही थोडीशी घट्ट आहे। आपण याच्यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात। आता या आमटीला आपण 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवरती चांगली उकळी घेणार आहोत। तर इथे तुम्ही पाहू शकता 4 ते 5 मिनिट आमटी छान उकळलेली आहे। आता आपण सर्वात शेवटी या आमटीमध्ये कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। कोथिंबीर आपल्याला आमटीमध्ये छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपली छान मस्त अशी गावाकडच्या पद्धतीने उडदाची आमटी तयार झालेली आहे। ही आमटी पौष्टिकही आहे आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खायला तर खूप छान लागते। आता आपण आमटी आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी गावाकडच्या पद्धतीने झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहोत। त्यासाठी आता आपण इथे सुरुवातीला 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात लसूण। आता आपल्याला या मिरच्या आणि लसूण लो फ्लेमवरती छान अशा भाजून घ्यायच्या आहेत। तर आपल्या मिरच्या आणि लसूण व्यवस्थित भाजून झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात। आता आपण या मिरच्या आणि लसूण या अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहोत। आता या ठेच्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल टाकून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे। जेवताना जर आपण या अशा गावाकडच्या पद्धतीने बनवलेली उडदाची आमटी, तिच्यासोबत चुरून खाण्यासाठी बाजरीची भाकरी आणि तोंडी लावण्यासाठी झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि त्याचबरोबर जर कांदा असेल तर नक्कीच आपण 2 घास जास्तच खाऊ। तुम्हाला आपली ही आजची उडदाच्या आमटीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका।
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.